नमस्कार. मी माधुरी खर्डे नवीस, भोपाळ. आषाढी कार्तिकी वारी महामंडळ जबलपूर यांचे खूप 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 आभार. खरं म्हणजे खूप कौतुक वाटतं या मंडळाचं. सतत एकाहून एक उत्तम कार्यक्रम या कठीण काळात डिजिटल माध्यमाने प्रस्तुत करण्यासाठी समस्त पदाधिकारी खूप मेहनत घेत आहेत. श्री संतोष दादा गोडबोले, सौ रंजना वर्तकताई, सौ नीलिमा देशपांडेताई आणि इतर सगळेच कार्यकर्ता यांचे सगळ्यांचे मनापासून आभार आणि अभिनंदन. आपल्या प्रयत्नांना असेच यश मिळो आणि राष्ट्रीयच नाही तर जागतिक पातळीवरही आपले मंडळ एका नक्षत्राप्रमाणे चमकत राहो हीच सदिच्छा. आज इथे मी माझ्या काही स्वरचित कविता प्रस्तुत करणार आहे. पहिली कविता बाबांसाठी. घरात आई म्हणजे माया, संस्कार, तर बाबा म्हणजे संरक्षणाची घनदाट सावली. बाबांचे प्रेम म्हणजे अथांग असतं. बाबा बोलून नाही दाखवत, पण त्यांचे मुलीवरचे प्रेम एखाद्या संथ नदीसारखे हळूवार वाहत असतात. थंडगार सुखाची झुळूक असणाऱ्या वाऱ्यासारखे असते बाबांचे प्रेम. तर पहिली कविता बाबांसाठी. बाबांचा आशीर्वाद. व्हिडिओ दिसत असेल तर प्लीज थम्स अप करा, म्हणजे मला कळेल की मी बरोबर व्यवस्थित लाईव्ह झाले आहे. प्लीज. पहिली कविता बाबांचा आशीर्वाद. पहिली कविता आहे माझे बाबा. माझे बाबा. बाबांचा आशीर्वाद जणू आभाळ माया. बाबांचा आशीर्वाद जणू आभाळ माया, घनदाट सावली वटवृक्षाची छाया. बाबांचा आशीर्वाद जणू आभाळ माया, घनदाट सावली वटवृक्षाची छाया. बाबांचे प्रेम एक अव्यक्त कविता. बाबांचे प्रेम एक अव्यक्त कविता, ओथंबून वाहते भावनांची सरिता. बाबांची लेक त्यांना लाखात एक. बाबांची लेक त्यांना लाखात एक. हिऱ्याची कणी जणू रत्न सुरेख. वडिलांना आपली मुलगी सदाच लाखात एक वाटत असते, तर बाबांची लेक त्यांना लाखात एक. हिऱ्याची कणी जणू रत्न सुरेख. लेकीची स्वप्ने बाबांनी जपली. लेकीची स्वप्ने बाबांनी जपली. आईची जागा बाबांनी भरली. लेकीची स्वप्ने बाबांनी जपली. आईची जागा बाबांनी भरली. बाबांच्या डोळ्यात लेकीस आई दिसे. बाबांच्या डोळ्यात लेकीला आई दिसे आणि लेकीच्या रूपात बाबांना आई भासे. लेकीच्या रूपात बाबांना आई भासे. बाबांच्या डोळ्यात लेकीला आई दिसे आणि लेकीच्या रूपात बाबांना आई भासे. दुसरी कविता आईवर. बऱ्याच कविता लिहिल्या. लिहिताना असं वाटलं एखादी कविता आईवरही लिहावी, पण आईवर काय लिहिणार? लिहायला बसले तर सुचलंच नाही हो. काही सुचेच ना. आईसाठी काय लिहू? आणि मग एक दिवस मला उमजलं, एके दिवशी मला उमजले की हळूहळू मीच आईसारखी होत चालली आहे. आई कुठेच गेली नाही. आई कुठेच गेली नाही, ती तर माझ्यातच सामावलेली आहे. आई कुठेच गेली नाही, ती तर माझ्यातच सामावलेली आहे. तर एक कविता आईसाठी. आईवर कविता. आईवर कविता एक लिहायची आहे. आईवर कविता एक लिहायची आहे. शब्दांची जुळवाजुळव करायची आहे.
आईवर कविता एक लिहायची आहे, शब्दांची जुळवाजुळव करायची आहे. आईसाठी शब्द मी शोधावया गेले. आईसाठी शब्द मी शोधावया गेले. शब्द जाऊन सागराच्या तळाशी लपले. आईसाठी शब्द मी शोधावया गेले. शब्द जाऊन सागराच्या तळाशी लपले. शब्द सागरातून शिंपली वेचायची आहे. शब्द सागरातून शिंपली वेचायची आहे. मोतियांची माळ आता करायची आहे. शब्द सागरातून शिंपली वेचायची आहे. मोतियांची माळ आता करायची आहे. आईवर कविता एक लिहायची आहे. आईच्या आठवणी मी आठवाया गेले. आईच्या आठवणी मी आठवाया गेले. आठव जाऊन माझ्या हृदयात दडले. आईच्या आठवणी मी आठवाया गेले. आठव जाऊन माझ्या हृदयात दडले. मनाची कपाट आता उघडायची आहे. मनाची कपाट आता उघडायची आहे आणि मन कोरून ती आठवण काढायची आहे. मनाची कपाट आता उघडायची आहे. मन कोरून ती आठवण आता काढायची आहे. आईवर कविता एक लिहायची आहे. आईचे रूप मी बघावया गेले. आईचे रूप मी बघावया गेले. रूप जाऊन माझ्याच डोळ्यात बसले. आईचे रूप मी बघावया गेले. रूप जाऊन माझ्याच डोळ्यात बसले. मिटून डोळे आकृती ती बघायची आहे. मिटून डोळे आकृती ती बघायची आहे. डोळा भरून आई मला पाहायची आहे. मिटून डोळे आकृती ती बघायची आहे. डोळा भरून आई मला पाहायची आहे. शेवटी काय, आईसाठी शब्द शोधून सापडलेच नाहीत. आईसाठी शब्द शोधून सापडलेच नाहीत. आठवणी मनातून निघाल्याच नाहीत. आठवणी मनातून निघाल्याच नाहीत. रूप धुक्यासवे वाऱ्यात विरूनच गेले. आईचे रूप धुक्यासवे वाऱ्यात विरूनच गेले. लिहिण्याचे आईवर राहूनच गेले. आईचे रूप धुक्यासवे वाऱ्यात विरूनच गेले. लिहिण्याचे आईवर राहूनच गेले. आता आरशात स्वतःला बघायचं आहे. आता आरशात स्वतःला बघायचे आहे. आई होऊन आईसारखे जगायचे आहे. आई होऊन आईसारखे जगायचे आहे. आईवर कविता एक लिहायची आहे. शब्दांची जुळवाजुळव करायची आहे. धन्यवाद. स्त्रीचा जन्म. स्त्रीचा जन्म मुळात कठीण. स्त्री म्हणजे सुरुवातीपासून स्त्रीवर बंधनं लादतच गेलेले आहेत आणि स्त्री ही संपूर्णपणे स्वतःला कधीच प्रगट करू शकली नाही. कधीच ती स्वतःला सिद्ध करू शकली नाही. स्त्रीची स्थिती 19व्या शतकात जी होती तीच्या ती स्थिती आज 21व्या शतक आला तरी स्थिती स्त्रीची तीच आहे. मी एक प्रयत्न केला आहे स्त्रीची स्थिती दाखवण्याचा तिन्ही काळात. 19व्या शतकात काय स्थिती होती, 20व्यात काय बदल झाला आणि 21व्यात काय बदल झाला आणि स्त्री कितीही बदल झाला तरी जिथची तिथेच आहे. कवितेचं शीर्षक आहे तू आहेस बाईची जात. शेवटी काय तू आहेस बाईची जात. शेवटी काय तू आहेस बाईची जात. 19व्या शतकात घेतला जन्म तू बाईचा, कर्माला आता रडू नको. घेतला जन्म बाईचा, कर्माला आता रडू नको. शिक्षणाची गरज काय, शिक्षणाची गरज काय, उगाच हट्ट धरू नको. घेतला जन्म बाईचा, कर्माला आता रडू नको. शिक्षणाची गरज काय, उगाच हट्ट करू नको. उतू नको मातू नको. उतू नको मातू नको, घेतला वसा टाकू नको. उतू नको मातू नको, घेतला वसा टाकू नको. व्रते कर वैकल्य कर, व्रते कर वैकल्य कर. रांध वाढ उष्टे काढ, रांध वाढ उष्टे काढ. चूल सांभाळ मूल सांभाळ. रांध वाढ उष्टी काढ, चूल सांभाळ मूल सांभाळ. धुणे धू भांडी घास, धुणी धू भांडी घास. शेवटी तुझे सुख नवऱ्याच्या सुखात. तुझे सुख नवऱ्याच्या सुखात. शेवटी काय
तू आहेस बाईची जात. ही झाली 19व्या शतकाची गोष्ट. मग आलं 20व्या शतक. त्यात थोडी सुधारणा झाली बाईच्या स्थितीत. काय सुधारणा झाली? घेतला जन्म तू बाईचा, कर्माला आता रडू नको. घेतला जन्म बाईचा, कर्माला आता रडू नको. कर मॅट्रिक, म्हणजे घे शिक्षण. का? शिक्षणाची आवश्यकता तेव्हा का होती की मुलीच्या लग्नासाठी मॅट्रिक असणं गरजेचं, शिकलेली मुलगी. तर घेतला जन्म तू बाईचा, कर्माला आता रडू नको. कर मॅट्रिक आणि घे शिक्षण. कर मॅट्रिक आणि घे शिक्षण. सुधारणा. कर मॅट्रिक आणि घे शिक्षण. पण आला इथे पण. इकडे तिकडे जाऊ नको, वाटेल तसे बोलू नको. इकडे तिकडे जाऊ नको, वाटेल तसे बोलू नको. फिदी फिदी हसू नको. इकडे तिकडे जाऊ नको, वाटेल तसे बोलू नको. फिदी फिदी हसू नको, जास्त तोंड चालवू नको. फिदी फिदी हसू नको, जास्त तोंड चालवू नको. बांधू तिथे सरळ जा आणि दिल्या घरी तू सुखी राहा. बांधू तिथे जा आणि दिल्या घरी तू सुखी राहा. आणि संसाराला लागलीस की उतू नको, मातू नको, घेतला वसा टाकू नको. उतू नको, मातू नको, घेतला वसा टाकू नको. व्रतेकर वैकल्यकर रांध वाढ उष्टी काढ. व्रतेकर वैकल्यकर रांध वाढ उष्टी काढ. चूल सांभाळ, मूल सांभाळ, धुणे धू, भांडी घास. तुझे सुख नवऱ्याच्या सुखात. शेवटी काय? तू आहेस बाईची जात. मग आलं 21वं शतक. आता आम्ही काय म्हणतो, आम्हाला मुला मुलीत फरक नाही. पण फरक खरंच नाही का हो? 21व्या शतकात घेतला जन्म बाईचा, कर्माला आता रडू नको. घेतला जन्म बाईचा, कर्माला रडू नको. पंख पसरून शिक उडायला. पंख पसरून शिक उडायला. मुला मुलीत अंतर नाही आम्हाला. पंख पसरून शिक उडायला. मुला मुलीत अंतर नाही आम्हाला. घे भरारी जा आकाशात. घे भरारी जा आकाशात. पण इथे आला पुन्हा पण स्त्रीसाठी. घे भरारी जा आकाशात, पण जास्त उंची गाठू नको. घे भरारी जा आकाशात, पण जास्त उंची गाठू नको. बरोबरी करण्यास धावू नको. जास्त उंची गाठू नको, बरोबरी करण्यास धावू नको. वाटेल तसे जगू नको, आपली जागा विसरू नको. वाटेल तसे जगू नको, आपली जागा विसरू नको. आणि शेवटी संसाराला लागलीस की उतू नको, मातू नको, घेतला वसा टाकू नको. उतू नको, मातू नको, घेतला वसा टाकू नको. व्रतेकर वैकल्यकर रांध वाढ उष्टी काढ. चूल सांभाळ, मूल सांभाळ, धुणे धू, भांडी घास. आणि तुझे सुख नवऱ्याच्या सुखात. शेवटी काय? 21वं शतक आला तरी तू आहेस बाईची जात. तू आहेस बाईची जात. धन्यवाद. कधी कधी आयुष्य जगता जगता आपल्याला वाटतं काहीतरी राहून गेलं, काहीतरी खूप हातातून सुटून गेलं. नेमकं काय करायचं होतं ते करता नाही आलं. नेमकं काय करायचं होतं ते करता नाही आलं. आणि आयुष्य असंच निघून गेलं. अशीच एक कविता मी लिहिली होती आणि त्या कवितेचं शीर्षक आहे राहून गेले. राहून गेले. आयुष्यात बरेच काही करावयाचे राहून गेले. आयुष्यात बरेच काही करावयाचे राहून गेले. मनात होते खूप काही सांगावयाचे राहून गेले. आयुष्यात बरेच काही करावयाचे राहून गेले. मनात होते खूप काही सांगावयाचे राहून गेले. स्वप्नात पाहिले रंगीबेरंगी फुल पाखरू कधीतरी. स्वप्नात पाहिले रंगीबेरंगी फुल पाखरू कधीतरी. डोळे उघडून हळूच हाती घ्यावयाचे राहून गेले. स्वप्नात पाहिले रंगीबिरंगी फुल पाखरू कधीतरी. डोळे उघडून हळूच हाती घ्यावयाचे राहून गेले. बघत होतो ओघळताना, बघत होतो ओघळताना आसवाची गंगा यमुना. बघत होतो ओघळताना आसवाची गंगा यमुना. महापूर ते डोळ्यामधले पुसावयाचे राहून गेले. महापूर ते डोळ्यामधले पुसावयाचे राहून गेले. रूप तुझे ते देखणे, रूप तुझे ते देखणे.
हृदयात लपवून ठेविले मी. रूप तुझे ते देखणे हृदयात लपवून ठेविले मी. शब्दातून भाव मनाचे सांगावयाचे राहून गेले. रूप तुझे ते देखणे हृदयात लपवून ठेविले मी. शब्दातून भाव मनाचे सांगावयाचे राहून गेले. बघता बघता सरून गेली. बघता बघता सरून गेली प्रीतीची मधुयामिनी. बघता बघता सरून गेली प्रीतीची मधुयामिनी. चांदण्यात हात धरुनी फिरावयाचे राहून गेले. चांदण्यात हात धरुनी फिरावयाचे राहून गेले. आणि शेवटचा 4 ओळी. वाट आपली वेगवेगळी. वाट आपली वेगवेगळी माहीत होते तरीही. वाट आपली वेगवेगळी माहीत होते तरीही. तुझ्या सोबत 4 पावले चालावयाचे राहून गेले. तुझ्या सोबत 4 पावले चालावयाचे राहून गेले. आयुष्यात बरेच काही करावयाचे राहून गेले. मनात होते खूप काही सांगावयाचे राहून गेले. सांगावयाचे राहून गेले. एक कविता अगदी शेवटच्या घटकेची, जेव्हा माझी आई आजारी होती आणि शेवटचीच घटका होती, तेव्हा तिला काय वाटत असेल ते एक मला तिच्या वयात गेल्यावर कळलं की आईला काय वाटत असेल त्यावेळेला, नेमकं काय वाटत असेल. कवितेचं शीर्षक आहे साथी रे. बरं, त्या वयात गेल्याशिवाय ती जाण होत नाही आपल्याला त्या दुःखाची, त्या आतून होणाऱ्या वेदनेची. तर जेव्हा मला एकदा त्या वयात मी आले आईच्या, जेव्हा माझी आई गेली त्या वयात मी पोहोचले, तेव्हा मला असं वाटलं आईला काय वाटलं असावं. सार्वभौम आहे सत्य. कवितेचं शीर्षक आहे साथी रे. साथी रे, गाईलेस कधी माझ्यासाठी गीत पुन्हा तू गाशील का. गाईलेस कधी माझ्यासाठी गीत पुन्हा तू गाशील का. थकले रे पाऊल माझे हात पुन्हा तू देशील का. थकले रे पाऊल माझे हात पुन्हा तू देशील का. खडतर कितीतरी रस्त्यावर गेले परी न दमले. खडतर कितीतरी रस्त्यावर गेले परी न दमले. वाट सुखाची दिसता अडखळले. वाट सुखाची दिसता अडखळले. पाऊल कसे मला न कळले. अलगद धरुनी हात माझा पुढे मला तू नेशील का. अलगद धरुनी हात माझा पुढे मला तू नेशील का. गाईलेस कधी माझ्यासाठी गीत पुन्हा तू गाशील का. साथी रे, गाईलेस कधी माझ्यासाठी गीत पुन्हा तू गाशील का. या वळणावर हात सोडूनी नको पुढे रे जाऊ. या वळणावर हात सोडूनी नको पुढे रे जाऊ. श्वास भरला पाय जडले सांग कशी रे धाऊ. या वळणावर हात सोडूनी नको पुढे रे जाऊ. श्वास भरला पाय जडले सांग कशी रे धाऊ. जाऊनी पुढे माझ्यासाठी तू परत मागे येशील का. जाऊनी पुढे माझ्यासाठी तू परत मागे येशील का. साथी रे, गाईलेस कधी माझ्यासाठी गीत पुन्हा तू गाशील का. साथ आपली इथवर होती. साथ आपली इथवर होती आता काही न उरले. साथ आपली इथवर होती आता काही न उरले. स्वप्न अपुरे राहून गेले मिटले रे डोळे मिटले. निजते रे निवांत आता. निजते रे निवांत आता. कुशीत मजला घेशील का. निजते रे निवांत आता. कुशीत मजला घेशील का. साथी रे, गाईलेस कधी माझ्यासाठी गीत पुन्हा तू गाशील का. गीत पुन्हा तू गाशील का. शेवटची एक कविता आता मी प्रस्तुत करते आहे.
सकाळी सकाळी आता या 1 महिनाभर अंगणात पारिजातांचा असा सडा पडायचा. तर ते पारिजात बघून जणू गलिचाच पसरलेला आहे असा भास व्हायचा. त्या पारिजातला बघून मला एक कविता सुचली. त्याला मी चाल लावायचा प्रयत्न केला आहे. गेय कविता आहे. प्रयत्न करते. आवडली तर नक्की सांगा. कवितेचं शीर्षक आहे पारिजात. पहाटे पहाटे मजदाराशी, पहाटे पहाटे मजदाराशी, सुगंधी गलीचा पसरला. पहाटे पहाटे मजदाराशी, सुगंधी गलीचा पसरला. लेवोनी अंगे फुले नाजूक, लेवोनी अंगे फुले नाजूक, अंगणी पारिजात बहरला. अंगणी पारिजात बहरला. शुभ्र फुलांचे देठ केशरी, शुभ्र फुलांचे देठ केशरी, लाविले जणू गंध श्रीहरी, लाविले जणू गंध श्रीहरी, मंद मंद सुगंध दरवळला. अंगणी पारिजात बहरला. पुढे काय? पहाट माझी प्रसन्न झाली, पहाट माझी प्रसन्न झाली, कल्पवृक्ष हा माझ्या दारी, कल्पवृक्ष हा माझ्या दारी, जणू स्वर्गातून अवतरला. अंगणी पारिजात बहरला. अंगणी पारिजात बहरला. आणि जेव्हा ते फुलं मी वेचले तेव्हा त्या क्षणी लक्षात आलं किती अल्प जीवन या फुलांचं, आणि या फुलांसारखाच आपलंही जीवन अल्पच आहे. फुले वेचिता कळूनी आले, फुले वेचिता कळूनी आले, अल्प जीवन घेऊन आले, अल्प जीवन घेऊन आले, उंजळे अर्पू श्री हरीला, उंजळे अर्पू श्री हरीला. अंगणी पारिजात बहरला. अंगणी पारिजात बहरला. धन्यवाद आणि नमस्कार.